ग्रहांच्या संयोगाचा राशीवर जसा प्रभाव पडत असतो त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्या रूप तिथी काळ आणि योग बदलत असतात. येणारा काळ आपल्यासाठी कसा असणार आहे हे जाणून घेण्याची अनेकांना उत्सुकता असते. जर आपली राशी कुंभ असेल तर हा ऑगस्ट महिना आपल्यासाठी कसा असणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत ज्योतिषशास्त्र अभ्यासक ज्योतिर्वेद भूषण यांच्याकडून. कुंभराशीमध्ये स्वतः चंद्रदेव उपस्थित आहेत आणि ऑगस्ट महिना हा कुंभराशीला संमिश्र असा फळ देणारा असेल तर आपण त्याचे फळ जाणून घेऊया. धन, भाग्य, करिअर, प्रेम, वैवाहिक जीवन, स्पर्धा परीक्षा आणि तब्येतीच्या दृष्टीने. तब्येतीच्या दृष्टीने कुंभराशीला हा महिना थोडासा संमिश्र स्वरूपाचा राहील, कारण कुंभराशीला चंद्रराशीला मंगळसुद्धा असल्यामुळे पोटाचे विकार सांभाळण्याची त्यांना गरज आहे, कारण पोटाचे विकार वाढू शकतात. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने हा महिना अतिशय चांगला राहू शकतो, कारण कुंभराशीला 6व्या घरामध्ये सूर्य असल्यामुळे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने हा महिना 17 तारखेच्या नंतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या लोकांसाठी अतिशय उत्तम असा राहील. ज्यांचे कोर्टाचे काम आहे, ज्यांचे कोर्टाचे निकाल लागणार आहेत, ज्यांचे कोर्टाचे संबंधित अडकलेले काम आहेत, ते सुद्धा कुंभराशीला अतिशय चांगल्या पद्धतीने निकाल देऊन जातील. व्यापाराच्या दृष्टीने 17 तारखेपर्यंत थोडा सांभाळावं लागेल, कारण व्यापारामध्ये चढ उतार होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत या महिन्यामध्ये. पण जसं 17 तारखेनंतर जेव्हा कर्कराशीतून सूर्यदेव जातील आपल्या स्वतःच्या राशीमध्ये, तर त्यांना व्यापारामध्ये सुद्धा वृद्धी दिसून अशी येईल. प्रेमसंबंधामध्ये मनासारखे कामं होतील, कारण चंद्रराशीमध्ये 1व्या घरामध्ये आल्यानंतर शनी हा प्रेमाच्या बद्दल त्यांना अतिशय पॉझिटिव्ह फळं असे देतील. पण वैवाहिक जीवनामध्ये आपल्या पार्टनरची तब्येत खराब होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, कारण सप्तमामध्ये मंगळ आणि चंद्र यांची युती सुरू आहे, त्याच्यामुळे आपल्या पार्टनरची तब्येत सांभाळावी. भाग्यासाठी असं आहे की भाग्याची अतिशय उत्तम साथ मिळेल 17 तारखेच्या नंतर. कुंभराशीला भाग्याच्या साथीमुळे त्यांची अडकलेले कामं किंवा काही पूर्वीचे राहिलेले अर्धवट कामं किंवा मनासारखे कामं होण्याचे जास्त चान्सेस आहेत. करिअरमध्ये एखाद्याला नवीन अपॉर्च्युनिटी सांभाळून येईल, एखाद्या नवीनला तिकडे चांगली अपॉर्च्युनिटी येईल. पण आपले त्यांनी जे सध्याच्या कामामध्ये आहेत त्यांनी आपल्या बॉसशी व्यवस्थित संबंध ठेवावे. जॉबमध्ये असताना आपल्या सिनियरसोबत वादविवाद तडावा कुंभराशींनी. 17 तारखेच्यानंतर त्यांच्यासोबत वादविवाद वाढण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आर्ग्युमेंट आपल्या बॉससोबत टाळावे. उपायासाठी शनिदेवाचा बीजमंत्राचा जाप करावा, मंगळाचा बीजमंत्राचा जाप करावा आणि हनुमान चालीसाचं पठण करावं. तर कुंभराशीच्या लोकांच्या आयुष्यात प्रेम, वैवाहिक जीवन, प्रकृती, स्पर्धा परीक्षा इत्यादींबाबत हा ऑगस्ट महिना कसा असणार आहे हे आपण जाणून घेतले ज्योतिर्वेद भूषण यांच्याकडून. तर कुंभराशीच्या लोकांनी त्या दृष्टीने योग्य ती खबरदारी घ्यावी. नागपूरहून विशाल देवकर, न्यूज 18 लोकमत.